नमस्कार, मी कीर्ती जोशी. अवनी फूडच्या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्या 5 प्रकारची भजी करणार आहोत हे चित्र बघितल्यावरती तुम्हाला लक्षात आलंच असेल. आपण आज पालक, बटाटा, कोथिंबीर, पडवळ आणि गोसावळ अशी भजी करणार आहोत. चला तर आता आपण ह्या भाज्या सगळ्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया. आता आपण भजीसाठी बॅटर तयार करूया. इथं मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलेले आहे. आपल्याला 5 प्रकारची भजी करायची आहे, त्यामुळे आपण इथं 2 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. आपण इथं 2 वाटी बेसन पिठासाठी आपण इथं 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. तांदळाच्या पिठामध्ये भजी केल्यावरती एकदम खुसखुशीत भजी होतात, त्यामुळे आपण घालायचे. आपण याच्यामध्ये ओवा घालून घेणार आहोत 1 चमचाभर. हातावरती तो असा चोळून घालायचा आहे, क्रश करून घालायचा ओवा. साधारण मी इथं एवढ्या पिठासाठी 1 चमचा आपण ओवा घालतोय. थोडेसे जिरं तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. हळद अगदी मी किंचित घालणार आहे, फार नाही घालायची. जर जास्त हळद झाली तर भजी आपली काळपट रंगावरती होतात, म्हणून भजीला हळद थोडीशी कमी घालायची. त्यानंतर आपण लाल मिरची पावडर टाकूया. इथं मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकते. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालून घेतली. आपण साखर घालून घेतली थोडी चिमूटभर. नंतर मीठ घातलेलं आहे. साखर आपल्याला घालायची कारण की भजी छान खुसखुशीत होतात. आणि आता इथं मी 3 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. कडकडीत आपल्याला मोहन घालायचंय, त्याच्यामुळे पण भजी आपली छान होतात. जर आपल्याला खूप पण तेल घालायचं नाहीये, अगदी 2 ते 3 चमचेच घालायचे. आणि मग हे सगळं बॅटर परत आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचंय. आणि आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बॅटर तयार करायचं. आता हे मिश्रण आपण थोडं थोडं पाणी करून आपल्याला मिक्स करायचंय. आपल्याला फार पण पातळ करायचं नाही आणि फार पण घट्ट करायचं नाहीये. आता ह्या डाळीच्या पिठाच्या सगळ्या गुठळ्या मोडतील असं हे मिक्स करत करत आपल्याला थोडं पाणी घालत राहायचे. आपण यामध्ये कडकडीत मोहन का घातलं, कारण भजी खुसखुशीत होतील. आणि जेव्हा आपण मोहन घालतो म्हणजे आपण जे तेल गरम करून घातलेलं आहे ना, तर त्यामुळे आपल्याला सोडा घालायची गरज नाहीये. तर आता आपण हे सगळं बॅटर व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, अशा कन्सिस्टन्सीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण बाकीची तयारी करूया. आपण पडवळ स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. सगळ्या भाज्या आपण स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. पडवळ, त्यानंतर आपण गोसाळं बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि पालकाच्या खालच्या दांड्या काढून घेतलेल्या आहेत. साधारणपणे अशा पद्धतीने आपण पालकाच्या पानं ठेवलेली आहेत. त्याचबरोबर इथं मी कोथिंबीर पण चिरून घेतलेली आहे. आणि आपण बटाट्याच्या पण चकत्या करून घेतलेल्या आहेत. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि आता आपण ह्या पाण्यात घालून घेतलेल्या आहेत. पण भजी तळताना आपण यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी काढून टाकणार आहोत आणि थोडंसं कापडाने हे बटाटे पुसून घेणार आहोत आणि मगच आपण ते भजी करण्यासाठी घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता डाळीचं पीठ कोट केलेलं आहे. आपण गोसावळ्याची भजी सोडून घेऊया. व्यवस्थित सगळ्या कापांना ते पीठ लागलं पाहिजे अशा पद्धतीने सोडून घ्यायची एक भजी आपल्याला. आता आधी आपण गोसाळ्याची बॅच काढूया. गोसावळी भजीची अलगद सोडायची आहे. आपण या भजीमध्ये सोडा घातलेला नाहीये. एकदा तेलातून वर आली भजी की मग आपल्या गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम करायची आहे, म्हणजे भजी सगळ्या बाजूनी खुसखुशीत तळली जातील. सुरुवातीला आपल्या गॅसची फ्लेम मोठी असायला पाहिजे भजी सोडल्यानंतर. आणि तेलावरती जेव्हा ती तरंगतात तेव्हा आपण आपल्या गॅसची फ्लेम मध्यम करायची. लो टू मीडियम केली की मग अगदी भजी सगळ्या बाजूनी खुसखुशीत तळली जातील. अगदी आपल्याला ब्राऊन रंगावरती ती तळून घ्यायची. तुम्ही इथं बघा, मस्त आपली भजी फुगलेली आहे आणि अगदी हलकी हलकी झालेली आहे. आणि अगदी भजी काढायच्या आधी 1 मिनिटभर आपण गॅस थोडासा मोठा करायचा आहे, जेणेकरून आपल्या भजीमध्ये तेल राहणार नाही आणि व्यवस्थित आपली भजी होती खुसखुशीत. 1 मिनिटासाठी आपण इथं गॅस मोठा केला. आणि आता आपण ही तळलेली भजी गोसावळ्याची काढून घेऊया. आता आपण यामध्ये पडवळ अशाच पद्धतीने डीप करून सोडून घेऊया. पडवळाचे काप आपण इथं मध्यम साईजचे केलेले आहेत, ना जास्त जाड ना जास्त पातळ, म्हणजे आपली भजी छान होती. आणि त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपण काढून घेतलेल्या आहेत. पडवळाची आपण भजी का केली, कारण महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये 16 भाज्यांचा मान आहे
आणि याच्यामध्ये याचा हेतू एकच आहे की श्रावणामध्ये सगळ्या ज्या ताज्या भाज्या येतात तर त्या सगळ्या आपल्या नैवेद्याच्या निमित्ताने आपल्या पोटात जाव्यात यासाठी आपण 16 भाज्या करतो. मग त्यामध्ये पडवळाची पण भाजी केली जाते, पण पडवळ इतका फारसा खायला चविष्ट लागत नाही, तर आपण त्यासाठी त्या भाजी न करता पडवळाची भजी केलेली आहे. तर आपण ही सगळे पडवळाचे तुकडे पडवळाची भजी टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपली मोठीच आहे. आता आपण हे सगळं सोडून घेऊया. पडवळाची भजी पण खूप छान लागतात, भाजीपेक्षाही भजी चविष्ट लागतात. तुम्ही इथं बघा, ह्या पण तेलामध्ये फुगून वर आलेल्या आहे, छान फुललेल्या आहे. आता ह्या पण आपण मध्यम आचेवरती ब्राऊन रंगावरती पूर्ण तळून घेणार आहोत. तर आता आपली ही पडवळाची भजी कशी ओळखली आपण, कारण आपण मधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत त्यातल्या, त्यामुळे ती मेदूवड्यासारखे त्याला होल पडलेले आहेत. तर आता ही पडवळाची भजी पण आपली तयार होती. आता आपली भजी कुरकुरीत लालसर अशी दिसत आहे, कारण आपण तांदळाच्या पिठामुळे त्याला कुरकुरीत पण आलेला आहे. आता आपण ही सगळी भजी व्यवस्थित तेल निथळून घेणार आहोत आणि 1 मिनिटासाठी आपल्याला गॅस मोठा करायचा आहे, म्हणजे तेल त्यामध्ये राहणार नाही. तर ही पण एक महत्वाची टीप आहे. जेव्हा तुम्ही कुठलंही तळण करता तर त्यामध्ये त्या वस्तूवरती किंवा त्या पदार्थावरती तेल राहू नये यासाठी जेव्हा आपण ते काढून घेतो तेव्हा आपण अगदी क्षणभरासाठी गॅस हाय फ्लेमवरती ठेवला तर त्यामधलं पूर्ण तेल बाहेर निघतं आणि त्यामध्ये तेल राहत नाही. आता हे आपण काढून घेऊया आणि जेव्हा तेलात मध्ये तळण्याचा एक घाणा झाला की परत पूर्ण आपलं तेल स्वच्छ करून मगच दुसरा भजीचा घाणा टाकायचा आहे आपल्याला. आपण बटाट्याची भजी करून घेऊया. हे जे बटाटे आहेत त्यामधलं पूर्ण पाणी निथळून आपण कापडाने पुसून घेतलेले आहेत, कारण जर तुम्ही तसंच निथळलेल्या पाण्यातून भजी सोडली तर आपलं डाळीचं पिठाचं जे मिश्रण आहे ते सैलसर होतं. कारण बटाट्याचं जे पाणी ओलसर जर बटाटा आपण डायरेक्ट मिश्रणामध्ये टाकला तर भजी आपली पातळ पातळ होतात आणि त्याचा कोट व्यवस्थित बटाट्यावरती होत नाही आणि आपली भजी तेलात टाकली की विरघळतात. त्यामुळे अशी स्वच्छ कोरडी पुसून घ्यायची आणि मगच ती बॅटरमध्ये मिक्स करून आपण तेलामध्ये सोडून घ्यायची. आपण आता ही बटाट्याची भजी सोडून घेऊया. आता ही पण व्यवस्थित आपल्याला वर येऊ द्यायची आहे आणि बटाट्याचे काप करताना खूप पातळ किंवा खूप जाड करायचे नाहीये. आणि आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट तळण्यासाठी किंवा कुठलाही पदार्थ तळण्यासाठी खूप तेलाचा वापर करायचा नाही. कढई ते व्यवस्थित बुडतील इतपत तेल पाहिजे, फार कमी पण नको आणि जास्त पण नको. आता आपण ही 5 प्रकारची भजी करणार होतो, त्यामुळे मी जवळपास अर्ध्या कढईपर्यंत आपण इथं तेल घेतलेलं आहे. आता ही सगळी सोडून घेऊया. आपली बटाट्याची भजी तयार झालेली आहे. अशा रंगावरती आपण तळून घ्यायची. आता आपण ही काढून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता छान फुगलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण पालक भजी सोडून घेऊया. पालकाची पानं आपण त्या बॅटरमध्ये बुडवून आता आपण ती सोडायची. तुम्हाला जर बॅटर तयार करत असताना जर तुम्हाला गरम तेलाचं मोहन घालायचं नसेल तर जेव्हा आपलं हे मिश्रण तयार होतं, भजीसाठीचं पीठ तयार करतो आपण, त्यानंतर पीठ तयार झालं की आपण 10 मिनिट ते झाकून ठेवायचं. आणि त्यामध्ये तुम्हाला मोहन नको असेल तर तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही पाव चमचा सोडा घालू शकता. बेकिंग सोडा घातला तरी पण भजी खुसखुशीत होतात, पण आपण बेकिंग सोडा घातल्यानंतर खूप वेळ हे मिश्रण ठेवू शकत नाही, नाहीतर मग त्यामध्ये तेल आपल्या भजीमध्ये राहतं, म्हणून मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. आता ह्या भजीशिवाय तुम्ही खाऊच्या पानाची सुद्धा भजी करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी आता ही पालकाची भजी दाखवलेली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही खाऊची पानं सुद्धा वापरू शकता भजीसाठी. आपण आता इथं पालक भजी सोडून घेतलेली आहे. जितकी तेलात बसतील तितकी आपल्याला सोडून घ्यायची. तुम्ही इथं बारीक चिरून सुद्धा पालकाचा वापर करू शकता, पण जेव्हा आपण बारीक चिरतो पालक त्यामध्ये जितकं बेसन पीठ बसेल त्याची तुम्ही भजी करू शकता. पण त्यावेळेस काय होतं की तळायला खूप वेळ लागतो आणि आपला महालक्ष्मीचा स्वयंपाक आपल्याला खूप कमी वेळात भरपूर स्वयंपाक करायचा असतो, म्हणून आपण झटपट होण्यासाठी अशी मोठी मोठी पालकाची पानं ठेवून आपण त्याची भजी केलेली आहे. तर अशा पद्धतीने केली तर तुमची पटकन होतील. आणि जर तुम्ही एरवी भजी करणार असाल तर तुम्ही पालक बारीक चिरून त्याची भजी करू शकता. तुम्ही इथं बघू शकता तांबूस रंगावरती पालकाची भजी पण छान फुगलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया.
पण उरलेल्या जे आपलं डाळीच्या पिठाचं बॅटर होतं भजीचं त्यामध्ये सगळी चिरलेली आपण कोथिंबीर घालून घेतली आणि आता हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करायचे आणि आता आपण ते भजीसारखं सोडून घ्यायचे. कोथिंबीरीची भजी पण छान लागतात. जेव्हा आपल्याला करायसाठी कुठलंच नसेल म्हणजे आळूची पानं किंवा पालकाची पानं अशी काही आपल्याकडे नसतील तर आपण झटपट अशी कोथिंबीर बारीक चिरून त्याच्यामध्ये हे बेसन भिजवून अशा पद्धतीची भजी करू शकतो. तर ही भजी पण छान लागतात आणि एरवी आपण पोळी भाकरी बरोबर पण कोथिंबीरीची भजी खाऊ शकतो. फक्त ही हाताने सोडायची आपल्याला. जेव्हा आपण चमच्यानी भजी सोडतो तेव्हा ती आडवी होतात म्हणून आपण हाताने अशी गोलाकार करून ती भजी सोडायची. आता ही पण आपण मगाच्या भजीसारखीच व्यवस्थित तळून घेणार आहोत. आता आपली कोथिंबीरीची भजी सुद्धा खूप छान झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता आपण हलक्या सोनेरी रंगावरती हे तळून घेतलेली आहे. आता आपल्याला खूप जास्त करपवायची नाहीये कारण कोथिंबीर पटकन जळते त्यामुळे आपल्याला ही अगदी हलक्या रंगावरती आपण तळून घेतलेली आहे. फक्त कच्ची राहणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची. आता आपण ही पण भजी काढून घेऊयात. एकच भजीचा बेस वापरून 5 प्रकारची भजी आपली तयार करून झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता भजी अगदी छान तळली गेलेली आहेत. एकसारख्या रंगावरती 5 प्रकारची भजी आपण केलेली आहे. तर अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्की करून बघा. एकच बेस आणि भरपूर प्रकार तुम्ही यामध्ये करू शकतात. तुम्ही इथं भाज्यांचा मेथीचा वापर करू शकतात. त्यानंतर इथं कोबीचा पण वापर करू शकतात. फ्लॉवरची भजी करू शकतात. जे काही तुमच्याकडे भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या वापरून तुम्ही भजी वेगवेगळ्या प्रकारची करू शकता. मी 16 भाज्यांपैकी 12 भाज्यांचा व्हिडिओ भाग 1, 2, 3 मध्ये टाकलेला आहे. आणि आता राहिलेल्या ज्या भाज्या होत्या म्हणजे घोसावळ, पडवळ आणि त्याचबरोबर पालक आणि आता इथं आपण बटाट्याची भाजी तर दाखवलेली होती पण आपली एक भाजी अजून राहिलेली होती तर म्हणून आपण त्याच्याऐवजी कोथिंबीरीचा वापर करून कोथिंबीरीची पण भजी केलेली आहे. तर त्यामुळं आजचा जो व्हिडिओ मला कसा वाटला आणि 16 भाज्यांचा व्यवस्थित वापर कसा केला हे जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.